ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. कालपासून वादळ झाल्यामुळे सगळे पूल पडलेले आहेत वाडीत वगैरे, त्याच्यामुळे लोकांची वांदे झालेले आहेत. लोकांचे कोल्ड्रिंक सगळं आईस्क्रीम वगैरे सगळे हे शेजारचं आईस्क्रीम दुकान आहे तर सगळं विकळून गेलं. आता लवकर जरा करून द्यायला हे करायला पाहिजे शासनाने. नुकसान म्हणजे बिल्डिंगच्या वरचे सगळे पत्रे उडून गेले आणि चॅनल सकट उडून गेले आणि मग दुसऱ्याच्या घरावर जाऊन पडले आणि जे खालचा जे कळ्याच्यावर पत्रे होते ते पण गेले सगळे एवढं नुकसान झालं आहे. साधारणतः किती लाखाचं नुकसान झालं असेल आणि प्रशासन काय सांगतं? साधारणतः 10 ते 12 लाखांचं नुकसान झालं आहे. प्रशासनाने आज पाहणी केली एकंदरीत काय सांगतात? तर काही त्यांना काही भरपाई करून देण्याची विनंती करत आहे, एवढंच आम्ही सांगू शकतो. लाईट नसल्यामुळे आम्ही आता उसळ वगैरे काय करू शकलो नाही, काय वाटपाची वगैरे तयारी नाही, त्यामुळे सर्व बंद आहे. आज हॉटेल वगैरे सर्व बंद आहे. काय आता धंद्याची पूर्ण वाट लागली आहे. आता दुधाचा धंदा आहे माझा, परत आईस्क्रीम आहे ते. आईस्क्रीमचं पूर्ण आता थोड्या वेळात मला वाटतं तर पूर्ण मेल्ट होऊन जाईल जर लाईट आली नाही तर. दूध काय राहील दुपारपर्यंत संपेल ते. बाकी बऱ्याच धंद्यांवर परिणाम झाला, ज्यांचा पण लाईटीवर डिपेंड आहे बऱ्याच धंद्यांवर परिणाम झालेला आहे. प्रशासनाकडून काय सांगण्यात? कोणाला काय वीज वितरण अधिकारी, कर्मचारी किंवा प्रशासनाकडून काय सांग? चालू करावी त्यांना विनंती. आता ते त्यांच्या स्तरावर काम करता येतं आणि बघूया कधीपर्यंत लाईट येते. आता बाकी तर धंद्यावर बऱ्यापैकी परिणाम झालेला आहे, बघूया ते कधीपर्यंत चालू करता येतं. कणकवली तालुक्यामध्ये काल झालेल्या पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. जास्त करून खारेपाटणमध्ये हे मोठा वादळी तडाखा बसलेला आहे. आपण बघतोय की जे पत्रे आहेत, जे पत्रे ह्या घराचे उडून गेले आहेत. खारेपाटण बंदरवाडी ही आहे आणि या ठिकाणी आता बघितलं प्रशासन आहे ते पाहणी करण्याचे. सभापती आहेत, उपसभापती देखील पाहणी करण्याचे. उपसभापती सोनू सावंत देखील आलेले आहेत पाहणी नेमकी करत. साहेब काय नेमकी परिस्थिती आहे खारेपाटणमध्ये पाहणी करताय? गेले 3 दिवस अवकाळी पाऊस चालू आहे आणि कालच 3-4 वाजता जे चक्रीवादळ आलं त्या चक्रीवादळामध्ये खारेपाटण पूर्ण गावामध्ये आम्ही आत्ता सर्व वाड्या जवळजवळ फिरून आलो. प्रत्येक वाडीमध्ये प्रत्येक लोकांच्या घराची कौलं उडून गेली आहेत, छपरं उडून गेली आहेत. सर्व काजू असतील, आंबे असतील, केळी असतील, झाडं उन्मळून पडली आहेत, घरांवर झाडं पडली आहेत. पूर्ण विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. शाळांवर झाडं पडलेली आहेत. पाणी पुरवठा पूर्णतः बंद आहे. अशा ठिकाणी रस्त्यावरती झाडं आहेत, वाहतूक विस्कळीत झालेलं आहे. सगळं पाहणी करताना आज या ठिकाणी आपण बंदरवाडीमध्ये आलेलो आहोत. पालकमंत्री साहेबांच्या सूचनेनुसार सर्वच सकाळी, आज रविवार असून सुद्धा प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, आमच्या सभापती मॅडम असतील, BDO साहेब असतील,
सर्वच खात्याचे प्रमुख या ठिकाणी आमच्या सोबत आहेत आणि पालकमंत्री साहेबांच्या सूचनेनुसार सर्व आमचा सर्वे चालू आहे, पंचनामे चालू आहेत. लोकांना जास्तीत जास्त मदत कशी करता येईल याकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत. जी शासनामार्फत जी मदत होईल ती होईल आणि जी मदत होणार नाही तातडीची ती सर्व सर्वे करून आम्ही आमच्या पालकमंत्री साहेबांच्या कानावरही घालणार आहोत आणि जास्तीत जास्त मदत कशी होईल याचा प्रयत्न आम्ही करणार वीज आहोत. पुरवठा देखील बंद आहे, अजून देखील बंद आहे. त्याबद्दल काही वीज कर्मचारी अधिकाऱ्यांची चर्चा सकाळीच आम्ही आल्यात वीज कर्मचारी होते, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. युद्ध पातळीवर काम चालू आहे. त्यांनी अनेक जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर त्यांनी इथे बोलावून घेतलेले आहेत. वीज पुरवठा आजच्या दिवसभरात सुरळीत होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. निश्चितच हे आज प्रशासनाने खारेपाटणमध्ये ही पाहणी केलेली आहे. एकंदरीत सर्व सुरळीत करण्याचं काम एकंदरीत युद्ध पातळीवर सुरू असलेलं आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण साधलाई, कणकवली.